2019 ला पोपट होता ना, एक पोपट, आता तो पोपट तमाशातलं ते गणपतराव पाटील असतो ना, तो गणपतराव पाटील झालाय सारखा तमाशा मांडतो या दारातून त्या दारात त्या दारातून त्या दारात. मला गणेश भेगडे तुम्हाला सांगायचंय, मला गणेशजी भेगडे तुम्हाला सांगायचंय, महायुतीच्या या दुधामध्ये मिठार मिठाचा खडा टाकू नका. तुमचा स्वार्थ तुमच्या पाशी ठेवा, माझा स्वार्थ मी माझ्या पाशी ठेवील. तुम्ही माझा 2006 पासूनचा इतिहास सांगता, मी सुद्धा तुमचा 2009 पासूनचा इतिहास सांगेल, 2003 पासूनचा सांगेल, तुमचा 99 पण इतिहास सांगेल. तुम्ही कुठल्या पक्षाचं काम केलं, कुठल्या पक्षातून कुठं आला, काय केलं, तुम्ही पडले पडल्यावरती तुम्हाला कसं परत कॉप करून घेतलं, तुमच्या अंगावरती जे काही तुम्हाला भोगावं लागलं तुम्ही झेललं, तुमच्या उरादातच आम्ही उतरलो होतो, तुम्हाला भाऊ पाहिजे का भाई पाहिजे, आणि आज तुम्ही त्यांना बरोबर घेऊन तुम्ही सर्वसामान्य जनतेला वेठी धरायचं काम करू नका. तुमचा पक्षाचा आणि कार्यकर्त्याचा वाद नाहीये गणेश भाऊ. गणेश भाऊ तुम्ही माझ्यासोबत मागच्या 3 वर्षापासून एकत्र आहात. तुम्ही मी मुंबईला जाता येता भेटतो, हॉटेलमध्ये राहतो, फिरतो, खातो. मला 3 वर्षात कधीच म्हणाला नाही गणेश भाऊ तात्या की आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला. मागच्या 15 दिवसापर्यंत बोलत नव्हता कधी आमच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला. या 15 दिवसात मी कुठला अन्याय केला असा की तुमच्या कार्यकर्त्यावर मी अन्याय केला? तुमच्यावर अन्याय मी केला ते तुम्हाला मी कॉन्ट्रॅक्ट दिलं नाही, हा तुमचा आणि माझा अन्याय आहे. सांगूनच टाकतो, आता लपवायचं कशाला? माझ्याकडे ते नॅचरल आईस्क्रीमची फ्रँचायसी मागत होत. मी त्यांना म्हणालो तुम्ही मंत्र्या कशाला, मी तुम्हाला घेऊन देतो. ते म्हणाले नाही नाही तुझं तू करून आण. अरे म्हणलं असं नसतं, शेवटी आपण पण पाहिजे. मला ती देता आलं नाही. हुंडाई कंपनीचा म्हणजे मला कॉन्ट्रॅक्ट पाहिजे, तू कसं मिळवायचं मिळव. मला तिथं मी हुंडाई कंपनीमध्ये माझा काही संबंध नाही, मी अजून गेलो नाही, झालं तर मी तुला देईल. पण तिथं आता हुंडाई कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट ज्यांनी दिलं आज त्याच्या नावाने झेंडा घेऊन फडकवायला लागलाय. तुमचा माझा कार्यकर्त्याचा पक्षाचा संघर्ष नव्हता, तुमचा माझा कॉन्ट्रॅक्टचा संघर्ष आहे. तुम्ही सर्वसामान्य भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला विट्टी धरू नका. आज भाजपची सुद्धा मंडळी व्यासपीठावर आली आली. भाजपचा सर्वसामान्य कार्यकर्ता आलाय. मग आपल्याला जर संघर्ष असेल, आपला जर संघर्ष असेल तो वैचारिक ठेवा. तुम्ही मला सांगावं की ओय सुनील तू फसवलंय, समोर सांगावं. एवढ्यांदा भेटलो आपण, गपचूप भेटलो, खुल्याम भेटलो, पण कधी मला म्हणाले नाही. आत्ता कसे काय बोलायला लागले?